करंट कंडक्शन, करंट कंडक्शन इन प्योर सेमी कन आता आमच थोडस गणित चुकतं का काय आमचं? हा चल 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 हा करूया आपण ऍडजस्ट. सेमी कंडक्टर ठीक आहे, जागा पुराय म्हणूनच मी इंट्रेन्सिक लिहिलेलं नाही, तसं मला स्पेलिंग पण येणं गेलत. मग आता काही लोकांना माहित आहे प्युअर या शब्दाचा अर्थ काय झाला, इंट्रेन्सिक. आणि मग मजा अशी आहे की एखाद्या प्युअर सेमीकंडक्टर मध्ये जो करंट इस्टॅब्लिश होतो, मग आता काही लोक नेमकं काय, तर बाबांनो ही आमची वायर आहे, ही काय आहे, वायर आहे. आणि ही बनली कशापासून, तर प्युअर सेमीकंडक्टर कुठलं घेतलं आम्ही, जर्मनी, आणि त्याला जोडलं आम्ही दुसऱ्या वायर, ह्या वायर बाकीच्या जोडल्यात कॉपरच्या, कशाच्या जोडल्या, तांबा, ही येलो वाली वायर, ही गोल्डची वायर जोडली, गोल्डची कशाची जोडली, आपल्याला काय पैसे जास्त असल्यानंतर आपण काय बी करतो. ओके जास्त असल्यावर फॅन बिलव माझा, हे निगेटिव्ह इकडे आलं तर पॉझिटिव्ह इकडे आणणार आहे. आणि आता हे मटेरियल बनलंय कशाच, सेमीकंडक्टरचं. आता प्युअर सेमीकंडक्टर आहे म्हणजे याच्यामध्ये एन नंबर ऑफ ऍटम्स आहे, आणि सगळेच्या सगळे ऍटम, प्रत्येक ऍटम दुसऱ्या ऍटम सोबत काय झालेलं आहे, बांधलेलं आहे विथ द हेल्प ऑफ कोवॅलंट बॉन्डिंग. मग प्रत्येक एक ऍटम दुसऱ्या चार लोकांसोबत आहे आणि हे स्टेबल स्ट्रक्चर आहे. आणि मग त्याला हळूहळू हळूहळू एनर्जी मिळते, कसली एनर्जी, हीट मिळाली समजा, हा थर्मल एनर्जी. आणि थर्मल एनर्जी भेटले की बॉन्ड्स काय होणार, ब्रेक झाले. मग आता बॉन्ड ब्रेक झाले तर किती ब्रेक झाले, तर मी म्हटलं चला या केसमध्ये मला दाखवायला सोपं जाईल, मी म्हटलं तीन बॉन्ड ब्रेक झाले, किती झाले, तीन बॉन्ड ब्रेक झाले तर फ्री इलेक्ट्रॉन किती होणार, तीनच. चला हा एक फ्री इलेक्ट्रॉन, हा एक फ्री इलेक्ट्रॉन, हा एक फ्री इलेक्ट्रॉन. मग जर बॉन्ड तीन ब्रेक झाले तर इलेक्ट्रॉन किती फ्री झाले, तीन. मग तीन इलेक्ट्रॉन ती जागा सोडून गेले तर होल्स किती क्रिएट झाले, तीन. म्हणजेच एक दोन तीन, बरोबर आहे की नाही. आता ही प्लेट जी आहे, ही प्लेट तुम्हाला पॉझिटिव्ह दिसते तर ही प्लेट तुम्हाला, मग इलेक्ट्रॉन कोणाकडे जाणार, पॉझिटिव्ह, म्हणजे सगळे इलेक्ट्रॉन असं पळायला चालू करते. होल्स कोणाकडे जाणार, इलेक्ट्रॉनच्या अपोजिट डायरेक्शनला, म्हणजे सगळे होल्स इकडे जाणार. मग होल समजतायत का, इलेक्ट्रॉन समजतायत का. मग तुमच्या लक्षात यायला पाहिजे नंबर ऑफ, बघा आता मी असं म्हटलं नंबर ऑफ होल्स, किंवा आपण असं घेतलं डायरेक्ट नंबर ऑफ होल्स इज इक्वल टू नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स, कुठं, तर तुमच्या लक्षात यायला पाहिजे इन प्युअर, ऑर यू कॅन से इन इंट्रिन्सिक सेमीकंडक्टर. मग तीन इलेक्ट्रॉन जर असतील आमच्याकडे, तर आम्हाला माहित आहे आमच्याकडे होल सुद्धा किती असायला पाहिजेत, तीनच असायला पाहिजेत. मग तुम्हाला समजलं असेल होल साईड इकडं इलेक्ट्रॉन येतात इकडं. आता आम्हाला सवय आहे, आम्ही दाखवतो बरोबर, कारण आमचा इलेक्ट्रॉन कसा पळतो त्याच्यानुसार दाखवतो. मग तुम्हाला माहित आहे आणि तेच रिझन आहे बाळांनो, की जर तुम्हाला इथं कळालं असेल तर इथं हे इलेक्ट्रॉन असे चालू आहेत ना, इलेक्ट्रॉन दाखवतो मी, लक्षात आलं का, परत हे इलेक्ट्रॉन असेच, परत हे इलेक्ट्रॉन दाखवलं मी करंट नाही, कारण करंट एक्झॅक्टली अपोजिट टू फ्लो ऑफ इलेक्ट्रॉन असतो. मी इथं इथं करंट नाही दाखवलं, तर मी इथं काय दाखवलंय, फ्लो ऑफ इलेक्ट्रॉन दाखवलाय डायग्राम मध्ये, बरं प्लीज तेवढं करेक्शन असं. हा आणि मग बाळांनो, मग या केसमध्ये टोटल जो करंट आहे तो करंट इस्टॅब्लिश व्हायचं, कारण फक्त इलेक्ट्रॉन आहेत का होल्स पण आहेत, तर दोन्ही. आणि म्हणून म्हटलं जातं टोटल करंट इज ऑलवेज इक्वल्स टू करंट ड्यू टू इलेक्ट्रॉन
प्लस करंट ड्यू टू होल्स। आता सगळ्या गावाला माहित आहे की इलेक्ट्रॉन आणि होल्स दोघांची संख्या कशी आहे, सेमच आहे। त्याच्यामुळे तुम्ही असं केलं तर चालेल, कुणाची दुप्पट घेतली तरी सुद्धा चालतंय। फक्त मला हे विचारायचं तुम्हाला की बाबा इथं जो काही या वायर मध्ये टोटल करंट दिसतो त्याचा रिझन म्हणजे इलेक्ट्रॉन आणि होल या दोघांचा फ्लो असतो। मग आम्हाला माहित आहे सिन्स करंट इज इक्वल टू रेट ऑफ फ्लो ऑफ चार्ज, मग इथं फक्त निगेटिव्ह चार्ज फ्लो होत नाही तर काय होतो, पॉझिटिव्ह पण होतो। म्हणून दोन्हीचं कॉन्ट्रीब्युशन असतं। आणि तेच रिझन आहे की प्युअर सेमीकंडक्टर मध्ये किंवा इंट्रेन्सिक मध्ये जो करंट एस्टॅब्लिश होतो आय, आणि हा जो टोटल करंट आहे त्याचं रिझन। मग आता तुम्ही म्हणतात होल्स असे दाखवायला पाहिजेत, होल्स तसे दाखवले जात नाहीत कारण होल्स बाहेर येत नसतात, ती जागा फक्त शिफ्ट होत असते। का दाखवले जात नाहीत, कारण तुमच्या लक्षात यायला पाहिजे एवढं मोठे हेवी स्ट्रक्चर आहे सगळे एकमेकाशी बांधलेत, मग तो काय सगळ्याच्या सगळे पारते एक सिलिकॉन बाकीचे शेजारी पाजारचे चार पाच असं घेऊन असतो ना फिरत, तो ती जागा फक्त शिफ्ट होत असते। त्याच्यामुळे भले याच्यात होल्स इकडे जात असेल पण करंट दाखवत असताना मात्र इलेक्ट्रॉनचाच दाखवला जाईल, लक्षात आलं का। आणि मग टोटल करंट जो असतो हा आहे इथला आमचा टोटल करंट, आणि टोटल करंट दॅट इज ड्यू टू करंट ड्यू टू इलेक्ट्रॉन प्लस करंट ड्यू टू होल्स असतो, लक्षात आलं का। आणि प्युअर सेमीकंडक्टर मध्ये जेवढी संख्या इलेक्ट्रॉनची आहे तेवढीच होल्सची असते, का बरं, कारण इलेक्ट्रॉन गेल्यामुळेच होल तयार झाला असतो। मग या स्ट्रक्चर मधले 100 इलेक्ट्रॉन जर गेले, 100 इलेक्ट्रॉन बाहेर गेले तर 100च होल सुद्धा तयार व्हायला पाहिजेत, समजलं आहे का, कळलं। मग प्युअर सेमीकंडक्टर मध्ये करंट इस्टॅब्लिश कोण करत, तर इलेक्ट्रॉन आणि त्याचबरोबर होल सुद्धा, आणि दोघही तेवढीच जबाबदार आहे, समज